नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समोरचे व्होकॅब्युलरी बघणार आहोत. ओके, चला तर मग स्टार्ट करूया. बघा, ॲब्सिशन. ॲब्सिशन म्हणजे काय? कटिंग ऑफ किंवा वेगळा झालेला. ओके, नॅचरली कुठून काय झालेला वेगळा झालेला त्याला काय म्हणतो आपण? कटिंग ऑफ असं म्हणतो किंवा त्याला ॲब्सिशन असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट ॲब्स्कॉन्ड. ॲब्स्कॉन्ड म्हणजे काय? फरार होणे किंवा पळून जाणे, त्याला आपण डिपार्ट सिक्रेटली असं म्हणतो. ओके, ॲब्स्कॉन्ड म्हणजे काय? पळून जाणे किंवा त्याला काय म्हणतो आपण? फरार होणे. नेक्स्ट ॲब्सोल्यूट. ॲब्सोल्यूट म्हणजे काय? परिपूर्ण. जसं की या ठिकाणी आता पूर्ण भारतामध्ये ॲब्सोल्यूट सत्ता आहे कोणाची? मोदी साहेबांची. ओके, म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? परिपूर्ण किंवा कम्प्लीट असं म्हणतो. ओके, परत नंतर नेक्स्ट ॲब्सॉल्व. ॲब्सॉल्व म्हणजे काय? दोषातून मुक्त करणे किंवा एखाद्या गुन्ह्यातून त्याला काय करणे? मुक्त करणे, त्याला काय म्हणतो आपण? ॲब्सॉल्व म्हणतो किंवा पार्डन असं म्हणतो किंवा माफ करणे. ओके, परत नंतर नेक्स्ट ॲब्स्टन. ॲब्स्टन म्हणजे काय? काही करण्यापासून स्वतःला काय करणे? दूर ठेवणे. म्हणजे काय? रिफ्रेन फ्रॉम म्हणजे एखाद्या गोष्टीपासून स्वतःला काय करणे? दूर ठेवणे, त्याला काय म्हणतो आपण? ॲब्स्टर्न असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट ॲब्स्ट्रॅक्ट. ॲब्स्ट्रॅक्ट म्हणजे काय? एखादी गोष्ट प्रत्यक्षात अस्तित्वात नसते. ओके, म्हणजे काय? ॲब्स्ट्रॅक्ट एक तर तुम्ही शॉर्ट फॉर्म पण त्याचा म्हणू शकता. आणि परत नंतर एखादी गोष्ट काय? एक्झिस्टिंग ॲज अन आयडिया ऑर फिलिंग, म्हणजेच काय? फक्त ती आयडिया आणि फिलिंग मध्ये काय असणे? प्रेझेंट असणे. ओके, प्रत्यक्षात अस्तित्वच नसते, त्याला काय म्हणतो आपण? ॲब्स्ट्रॅक्ट असं म्हणतो. ओके, परत नंतर नेक्स्ट ॲब्स्ट्रूस. ॲब्स्ट्रूस म्हणजे काय? डिफिकल्ट टू अंडरस्टँड, समजण्यास कठीण. म्हणजे काय? एखादा सब्जेक्ट तुम्हाला समजण्यास काय जातो? एकदम कठीण जातो. म्हणजे काय? सब्जेक्ट मॅटर इज एक्स्ट्रीमली ॲब्स्ट्रूस, म्हणजे काय? तो समजण्यास काय? कठीण जाणे, त्याला काय म्हणतो आपण? ॲब्स्ट्रूस असं म्हणतो. ओके, परत नंतर नेक्स्ट अबिस्मल. अबिस्मल म्हणजे काय? नॉट मिजरेबल किंवा व्हेरी बॅड किंवा त्याला आपण फारच वाईट असं म्हणतो. ओके, अबिस्मल असं त्याचा काय होतो? अर्थ. परत नंतर नेक्स्ट एक्सीड. एक्सीड म्हणजे काय? ॲग्री टू डू. ओके, काही करण्यास काय म्हणून सहमत होणे, त्याला काय म्हणतो आपण? एक्सीड असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट अक्लेम. अक्लेम म्हणजे काय? एखाद्याची प्रशंसा करणे, त्याचा समानार्थी शब्द काय? अपलोड. ओके, अक्लेम, अपलोड आणि समोर त्याला आणखी एक शब्द होतो, त्याला ॲकोलेट असं म्हणतो. ओके, म्हणजे काय? एखाद्याची प्रशंसा करणे. परत नंतर नेक्स्ट ॲकोलेट. ॲकोलेट म्हणजे काय? पुरस्कार करणे किंवा अवॉर्ड ऑफ मेरिट. म्हणजे काय? एखाद्याचं काय करणे? सत्कार करणे किंवा त्याचा पुरस्कार करणे, त्याला काय म्हणतो आपण? ॲकोलेट असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट अकम्प्लायस. अकम्प्लायस म्हणजे काय? पार्टनर इन क्राईम. म्हणजे काय? वाईट गोष्ट करण्यास काय करणे? मदत करणे किंवा वाईट गोष्ट करण्यास मदत करणार, त्याला काय म्हणतो आपण? अकम्प्लायस असं म्हणतो. ओके, या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक शब्दाची मी काय केलं? पिक्चर स्वरूपामध्ये एक एक फोटो टाकून दिलाय. ओके, जेणेकरून तुम्हाला ते शब्द पटकन क्लिक व्हावा यासाठी. ओके, परत नंतर नेक्स्ट अकॉर्ड. अकॉर्ड म्हणजे काय? डू समथिंग इन कम्प्लीट ॲग्रीमेंट. म्हणजे काय? एखादी गोष्ट करायला काय होणे? सहमत होणे किंवा एखाद्या गोष्टीशी काय होणे? सहमत होणे, त्याला काय म्हणतो आपण? अकॉर्ड असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट अक्युज्ड. अक्युज्ड म्हणजे काय? वन हु इज अंडर ट्रायल इन अ कोर्ट. म्हणजे काय? त्याला आपण आरोपी असं म्हणतो, ज्याच्यावरती की कोर्टामध्ये खटला सध्या चालू आहे. ओके, त्याला काय म्हणतो आपण? अक्युज्ड असं म्हणतो किंवा आरोपी असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट ॲक्मे. ओके, पीक किंवा शिखर, सर्वात उंच पॉइंट. जसं की या ठिकाणी किंवा या ठिकाणी आपल्याला सर्वात उंच पॉइंट दिसतोय. ओके, त्याला काय म्हणतो आपण? ॲक्मे असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट ॲक्वेट. ॲक्वेट म्हणजे काय? डिक्लेअर टू बी नॉट गिल्टी. म्हणजे काय? एखाद्याला काय? निर्दोष ठरवणे, त्याला काय म्हणतो आपण? ॲक्वेट असं म्हणतो. एखाद्याला काय करणे? निर्दोष ठरवणे, त्याला काय म्हणतो आपण? ॲक्वेट असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट अडॅप्ट. अडॅप्ट म्हणजे काय? टू चेंज टू शोध डिफरंट एन्व्हायरमेंट. म्हणजे काय? परिस्थितीशी जुळून घेणे. जसं की माणसाची उत्क्रांती झाली आणि माणूस हा परिस्थितीशी जुळून घेत गेला. ओके, त्याला काय म्हणतो आपण? अडॅप्ट असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? अडॅप्ट. ADAPT. अडॅप्ट म्हणजे काय? परिस्थितीशी काय करणे? जुळून घेणे. परत नंतर नेक्स्ट अडेप्ट. अडेप्ट म्हणजे काय? एखाद्या गोष्टीत काय असणे? निपुण असणे किंवा त्याला आपण प्रोफिशियंट असं म्हणतो. ओके, म्हणजे काय? प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीमध्ये काय असतो? वेगवेगळ्या गोष्टीमध्ये निपुण असतो. ओके, असं जसं की या ठिकाणी कुंभार काय मडकी घडवतो, त्याच्यामध्ये तो निपुण आहे. ओके, म्हणजे अडेप्ट म्हणजे काय? एखाद्या गोष्टीमध्ये काय असणे? निपुण असणे. परत नंतर नेक्स्ट ॲडोलेसंट. ॲडोलेसंट म्हणजे काय? वन हु इज ग्रोइंग इनटू एन ॲडल्ट.
म्हणजे काय किशोरावस्था किंवा जो की अडल्ट होत आहे. ओके, अशा अवस्थेमध्ये त्याला काय म्हणतो आपण ॲडोलेसेंट असं म्हणतो की त्याला किशोरावस्था असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट आणि लास्टचा शब्द हा अडल्टरेशन. अडल्टरेशन म्हणजे काय मिक्सिंग सम अनडिसाइड कमोडिटी. म्हणजे काय कमोडिटी म्हणजे काय एखादी वस्तू त्याच्यामध्ये काय करणे ऍड करणे किंवा मिक्स करणे त्याला आपण भेसळ किंवा मिलावट असं म्हणतो. ओके, तुम्ही पिक्चर मध्ये बघू शकत असाल की पालेभाज्यांना इंजेक्शन देऊन काय केलं जातं हिरवं केलं जाते किंवा त्यांना कलर आणला जातो. ही प्रकारची काय भेसळ आहे. ओके, आणि अशी जी भेसळ केली जाते त्याला आपण अडल्टरेशन असं म्हणतो. ओके, आलं लक्षात. आजच्या व्होकॅब्युलरी मध्ये आपण इथेच थांबूया. भेटूयात आता नेक्स्ट व्होकॅब्युलरी मध्ये. ओके, जे कोणी मित्र असतील जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांच्या काय त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ओके, चला, थँक्यू सो मच.